बोल ना. हा बोलतोय बोल. इथे क्लोज येतोय मगच. हा हा काय बोलतोय. ऊपर से जाना तू. स्मोकी आयुष. स्मोकी. एक नंबर. भाई क्या मार रहा है रे लास्ट मतलब. बंदा. हिल कर हिल बढ़िया कर है. हिल कर. खत्म कर. Watch अबे out! इकडे इकडे इकडे. फिनिश कर फिनिश आराम. कर. बॉट टाइप. Awesome! भाई स्मोकेला फिनिश केला ओपी. अरे स्मोकी था ये. Watch out! रिवाइव देते हा रिवाइव देते मार मार मार. हाँ एक नंबर. एक नंबर भाई. निकलो रे लॉबी काय निकलो. वन लॉबी निकलो रे भाई, no kill. स्मोकी ये. स्मोकी निकल लॉबी. नया डिवाइस का बरोबर यूज कर रहा है बरा. ये स्मोकी हाँ, निकल किवा? लॉबी. हाँ बराबर. नया डिवाइस का बरोबर यूज कर रहा है बोला. एकदम परफेक्ट.